अस्सल पिकलेली देवगड हापूस सगळ्यांचा बापूस बा केळवा ना माझा हय आमरस हा काळ्या वाटाण्याची भाजी हा नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ आवाज जरा मोठा दिसता कारण थंबनेल बघून तुमका समजलाच असा तर मंडळी देवगड वरसून मी बोललो होते आम्ही देवगडचे आहोत आणि देवगड हापूस आमका अजून खाऊक नाही भेटलो आणि कोण पाठवत पण नाही तर मंडळी आज देवगड वरसून प्रवीण पाळेकरांनी आमका आंबे पाठवल्याने आमच्या या स्वीट फॅमिलीवरती त्यांच्यानी प्रेम दाखवलेला आहात तर आज आम्ही देवगड हापूस पहिल्यांदा आंबे पेटी अनबॉक्सिंग करतो आणि नंतर बघूया पिकलेले असले तर आंबे खाऊया चला देवगड हापूस आंबो मँगो किंग खरं देवगड हापूस म्हणजे आमचं किंगच आहे हो आंब्यांचो तर आता आम्ही अनबॉक्सिंग करतो हे पुढे ये तर हे वरती गवात हा आणि आता गवात काढून आमचो खजिनो आम्ही ओपन करतो ढॅन टे ढॅन तर हे बघा खजानो देवगड हापूस तेव्हा तुमका दाखवतोय हे बघा कसले पिकलेले आहेत लवटात अस्सल पिकलेले आहेत लवटात हे बघा तर हे 4 आंबे अगदी दणकट पिकलेले आहेत तर हे मी काढलंय आणि हे मी आता आम्ही कापून खाणार आहोत पण पहिले 10 मिनिटं ठेवतोय मी पाण्यात कारण गरम आहेत ना आणि मेन म्हणजे देवगड हापूसचं हे टेस्ट आहे ना ती तर भारीच आहे आणि हे तो स्मेल आहे ना आई शपथ लय भारी आहे काय मांजूर नाही खाणार ते का मासे हवे मावर हवा ते का तर म्हणजे आता आम्ही 4 आंबे पाण्यात ठेवतो आणि कापून खातो चव कशी देवगड हापूस आंबो हा त्या चव भारी असणार प्रश्नच नाही पण तरी पण कशी चव आहे ते तुमका सांगतो आणि नंतर पाळेकरांचा नंबर स्क्रीनवरती टाकतो आणि तुमका हवे असले तर नक्की मागवा एक नंबर आणि दीपाली तू काय बनवणारस आमरस पुरी खाऊचं आमरस पुरी आंबे इले ना मग आमरस पुरी आज तर आता आणि दीपाली घ्यायच्यातले 4 आंबे आमरस पुरीक देतो आणि 4 आंबे आम्ही खातो नाहीतर हे एकाच दिवशी संपतील कारण माका पण आमरस पेक्षा माका असंच खाऊक लय आवडतं तर आधी मी कापून खाणार आहे आणि नंतर आमरस हेंका जास्त आवडता माका असेच खाव माका कापून पण असो ढास मारेल मी पण आता जरा धुवून घेतोय मी आणि हे खजानो लपवून ठेवतोय नाही तर चोरीक जायचो बाबा मार्च महिन्यात हापूस आंबो खावचो म्हणजे नशीब लागता चला धुवायला पाण्यात ठेवतोय देवगड हापूस सगळ्यांचा बापूस तर हे पाडवशाल बाबा महागत आंबे तर फायनली आता आंबे हाणलंय मी आणि ह्या सीझन मधलो पहिल्यांदा आंबो खाणार आहे आज मार्चचे किती तारीख आज 21 तारीख मार्चच्या 21 तारीख का आज पहिलो आंबो मी खाणार आहे पडता पाया पडते बाबा हापूस आंबो काय ते हा ह्यो कापतोय ह्यो कापतोय नाही ह्योच कापतोय चल ये वाजूक राव बघ जरा कलर बघूया कलर दाखवा देवगड हापूसचो बघ ऑरेंज कलर असो कलर जर दिसलो ना तर समजून जा देवगड हापूसच हा म्हणून बाबा हनुमंता ऑरेंज कलर जे आता बाजू राहू कलर दिसत नाही ते थांबा आधी मध्ये एक ह्या काढून देतोय अरे नखरे नको स्क्वेअर वाले आणि ह्याच्यावाले खायचा फक्त स्क्वेअर असेच खायचा हद बघ ना रस्सा दीपाली बघ ना हे बघ असले फोडिओ आहेत ते हे घ्या फोडिओ झाला वाटत खाऊन खाता जिया कशी आहात चांगले आहात ह्या का तुमचा माका ते नाही आवडत हो प्रतिम देवगड हापूस सगळ्या आंब्यांचो बापूस ह्या बघ झालाय खाऊन वाटत याक अरे माका देऊ गेला बघा औषध भराव गेला
भारी जा बी नाही पोय म्हणतात ते का बी नाही पोय म्हणायचं सरळ हा मोये मोये कराय अरे ऑरेंज कलर अक्षरशः ऑरेंज कलर एक नंबर बघा ना हे बघ शपथ खावा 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 काय ता खावा हे देतो खावा खावा आंबे खावा हे काय वडून काढायचं ते हाताने काढून खायचं आता बघ ऑरेंज कलर अस्सल माल देवगड हापूस हे बघा येत नाही खाऊ घेता का सांग ना खाऊ घेता साल एकदम ना पातळ आहे याची मांजरात पण देते आवाज जरा भरव जरा मांजरात जो ते एक नंबरच होतो लोकांच्या तोंडात पाणी सुटतात हा जेव्हा आंबे खाव आज बोलवायचा पप्पा आणि आंबे खरंच एक नंबर आणि त्यांची 4000 कलमांची बाग हा ते सांगत होते माका पाळेकरांची लय मोठं त्यांचा बिझनेस हा आणि आंबे तर लय त्यांचे भारी आहेत आणि दुसरं म्हणजे केमिकल वगैरे काय घालत नाही नॅचरली पिकवलेले आहेत आणि तुम्ही आणि चव यांचे एक नंबर हा मी स्क्रीनवरती नंबर देत आहे कारण आंबे जबरदस्त तुमका मागवचे असे मुंबई कोल्हापूर पुण्या बिण्या खरी मागवचे असले अमेरिकेत पर्यंत नाही अमेरिकेत काय माहित नाही इंडियात काही मागवचे असतील पुण्यापासून काही महाराष्ट्राच्या बाहेर पण तर बिंदास त्या नंबरवर कॉल करा त्यांना प्रवीण पालेकर थँक्यू मित्रा पप्पा लोक अमेरिकेशी मागवतील अमेरिकेत पण पाठवित तो मागवा तुम्ही ह्या का केस खातास का तू माझो हा शेवटचो काय गो जेवण झाला की नाही आंबे हे झाले जिरले आमचे काय काय बनवलं अरे शाबाश बटाट्या वाड्याची भाजी आई मस्तच वास बटाट्या वाड्यासारखं वास येता गोडी डाळ हाय गोडी डाळ हा मस्त पैकी काय आवडण्याची उसळ आई शपथ 2 भाजी हो आणि तिसरा काय आमरस आमरस बनवचो हा आमरस बनवचो तर हाय दीपालीचं जेवण रेडी झाला 2 भाजीओ बनवल्या ना अरे बापरे पुरियो बनवच्यात अजून भूक लागली आलंय नाही तर आंबे खाते मी आपले 2 तर चला आता आमरस करू का त्यांच्याने हाय आमरस बनवूक सुरुवात केल्याने काय डोंबार घालतात हे बघ काय करतात ते झेजरावतं झेजरावा ना नाही त्या धरून लाटणेन धरून झेजरावा नाही तर माझ्याकडे दे यावा टाकते बाहेर करून आणि एकदम हे करा मस्तपैकी हे करा नाही तर गुटुळे राहतील नाही तर मिक्सर का लावा सरळ धरून असंच चांगलं लागता आमका काय ना आमका असंच खाऊक देवा आमका नुसते आंबे आणि नको नुसते पुरियो पण नको माका असेच आंबे खाऊक द्यावा 2 बस झाला यांनी पण खोलल्यान अरे सावकाश हातान करूच असता यांच्याने बाहेरच केलाय मी सांगले बाहेर करू तर यांच्याने बाहेरच केल्याने ते का नाही म्हणून मी इले नाही तर माझ्याकडून पण तास झाला असता मी जोरात दाबलं असतं आणि ह्या करून टाकला असतं हा असो दीपालीने मस्त केलं ना बघ असं नरम करू का हो वर दाबायचा नंतर रस काढायचा काढल्या ना बाबा काढ ते पिळून काढ हाताने काय आमकाच खाऊचो हा धुतलं होतं ना नाही तर आमच्या पोटात दुखात आणि तसा पण दुखणारच हा मार्च मध्ये एवढे आंबे आणि आमरस खातास लोकांच्या तोंडात पाणी सुटणार 2 दिवस जातील व्हिडिओ टाकू का मंडळी तुम्ही हावंडे घ्या काय नाही लय भारी मजा लय मजा येता आंबे आमरस तर फायनली हाय पिळून झालेलो यांच्याने पिळलेले आहेत आंबे काय पल रस अरे आणि वास असो येता ना ते आम्ही साठा बनवायचे ना गावात साठा सुकत घालायचे सेम तसो वास येता
आता हे काय मिक्स करून घ्या. साखर नाही टाकू आम्ही याच्यात. साखर नको. आमच्या हापूस आंबे देवगडचे हापूस आंबे गोडच असतात. ते का वेगळीच चव असतात. साखर घालून माती करू नको. आणि लहान पोरांका हवी असतील तर साखर घाला. आमका डायबिटीस हा. आमच्या पोरांका नको. हो माका डायबिटीस हा हाय लेवलचो. इन्सुलिन चालू आहे. घेऊया. त्यामुळे जास्त आंबे नाही खाणार आहे. गावात जाऊन मी थोडेच आंबे खाणार आहे. आणि गावात गेल्यानंतर पाळेकरांच्या बागेत मी धाड घालणार आहे. 3-4 पेटी आणणार आहे. आमका खाव. त्यांना आता फोन लावतोय बाबा आमका 3-4 पेटी ठेवा. चव लागली आंब्यांची. आंबे रोवतील ना त्यांच्या बागेत. अरे 4,000 त्यांची झाडं आहोत. काय नाही. मग 2-3 पेटी म्हणजे काय त्या समुद्रातला एक तांब्यो पाणी आहे तो त्यांचा. म्हणजे लय मोठे बागायवाले आहेत ते. पण आमका 2च डझन दिल्याने आहात. तू वचपो काढताय मी त्यांचो. जा मग 5 डझन हवे माका एकाच वेळी 1 डझन हवे खाव. नाही त्यांच्याने सांगल्याने तुम्ही येवा मग तुमका देतो म्हणून. तर आता गाडी घेऊन जाणार. आमका 4 पेटी हवी आहेत. मी त्यांना सांगतोय 2 मुंबई ना आमका चौघांका 4 टाय चिपळेंका 1-1 आणि आमका दोघांका 1-1 असे 4 पेटी आम्ही आणणार आहोत. 2 मुंबई खाणार आणि 2 गावात खाणार. आणि मस्तपैकी दीपालीने हे फुगवल्या ना 3-3 पुरियो आणि आता 4थी टाकल्या ना. आणि पुरियो 1 नंबर हा. पुरियो 1 नंबर. दीपाली मानलं तुला. 10 ऑफ 10 10 गुण. ह्या काय करपवल्या 1 मार्क कमी. तो जरा करपवल्या ना 9 10 पैकी 9. कच्चे म्हणजे तो मस्त होता. हे काय तू करपवत काय तुका पलटी मारूक नाही जमत. हा काय ता बघ ह्यो कट करणार नाही मी दाखवणार. तुका पलटी मारूक नाही जमत. पलटी मारणार करपात थयता. तर दीपाली मस्तपैकी खरगोश भाजता. दीपाली कच्चे नाही ठेवत. खास जियासाठी बनवल्या ना बाबा आणि फुगवल्या ना. कासव वाटता मेला कासायचा पोर वाटता. स्टार असा असता काय. शूटिंग स्टार बरोबर. स्टार नाही या काय वेगळाच आहे बाबा. या कासय आहे कासय. चला आता जेवूया. चला आता जेव का या कासव घेऊन चल. तर मंडळी फायनल आता हाय दीपालीन जेवण आमका वाढलेला असा. आणि हय काय ता बा केळवा ना माझा. हय आमरस हा. काळ्या वाटाण्याची भाजी हा. डाळ हा. आणि त्याच्यात वर मस्तपैकी तूप घातलेली हा गोडी डाळीवर. आणि हय बटाट्याची भाजी बटाट्या वड्याची भाजी 4 पुरियो आणि मस्तपैकी इंद्रायणी भात नाया आपलो साधो हा डिमार्टचो भात हा. आणि हय 1 आंबो कापून दिलेलो माका. मित्रांनो खरंच युट्यूबर बना तुम्ही. बायको पण इज्जत करीत आणि सर्वच इज्जत करतील आणि तुमका असा भरभक्कम खाऊक पण भेटात. आज तर माका असा वाटता खयच्या तरी हॉटेल व्हेज हॉटेलात आम्ही जेवूक बसलो असा वाटता माका. बघा ना. अरे खा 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 तू बाबा. पाणी सोडलंस काय गो. पाणी सोडलं असं गोल पाणी सोड. खा खा गो खा तू. आणि हय हे आमरस पुरी खाऊक सुरुवात केल्याने यांच्या. हे आज भात बीत काय खाऊचे नाही. आज पुरियो आणि आमरसच खातील. पाणी बिणी घातलं नाही आमरस मध्ये. जाडजूड आहे एकदम. जाडजूड बनवल्या. पाणी बिणी काय घातल्या नाही. ओरिजिनल आणि देवगड हापूस आंब्याचो ओरिजिनल व्हर्जिनल एकदम व्हर्जिनल आंबो आहे. हो बघा अगदी केसर एकदम केसर कलर हा. आंबो नाही केसर कलर. आणि हय मस्तपैकी आमरस काळ्या वाटाण्याचा सांबारा पुरियो भात गोड्या भाजी गोडी बटाट्याची भाजी. माका आता बोलूक नाही जमत. तोंडात असे लाळ येता त्यामुळे शब्द फुटत नाहीत. मी मोबाईल दीपाली जवळ हँड ओव्हर करतोय आणि मी हे आता आस्वाद घेतोय. जियान पण झाला खाव ना. माझा केळवण पण नाही झाला होता तेव्हा. कसा असा झाला. आज सण असल्यासारखं वाटतं पण आज काय सण नाही असा. सण काय नाही हा. आज आंबे इलेत पहिलेच ना. तोच सण मोठो. हापूस आंबो आमचो देवगडचो आमची शान आमच्या घरात आज इलो हा ताटात तुमच्या. त्यामुळे आमच्यासाठी ह्यो सणच हा. खरंच मस्तपैकी आंबे आणि अजून सुरुवात मी आता करतोय ऑब्विसली हापूस आंब्यान. नाही आधी दीपाली तो मान ठेवतोय आणि आमरस मी आधी पहिलो खातोय. मस्तपैकी भरभक्कम असो जाड घट्ट असो आमरस.
एक नंबर. पण माका ह्याच्यापेक्षा आंबो जास्त आंबो जास्त आवडता. आवडता. ते खेळ तुमका नाही आवडत. एक भेस मी आधी ह्याची खाताय, आंब्याची खाताय. आणि माका ना असो अख्खीच्या अख्खी खावा आवडता. आता का पडा कालते. आज मँगो डे आहे. मँगो स्पेशल. भात हो जाल तुका. बापरे पुरी नको. पुरी हव्या. पुरी संपले अंदर एक मला पण दे हे घे. मम्मी. माका डायबिटीस आहे. हे घे. डायबिटीज आहात त्यांका घे. नाही डायबिटीस आणि पुरीचा काय संबंध. या कोलेस्ट्रॉल माका. कोलेस्ट्रॉल त्यांका. तर मित्रांनो आमरस खाल्लंय, आंबो खाल्लंय, पण आंबो ऑल टाइम हिट झाला. आता मी हे पुरीओ खावा. लय झाली सजावट, लय झाली. मी आता जेवतोय. रोजचं जेवता पप्पा. मस्तपैकी तूप घातलेला हा दीपाली. आणि आता ओतलंय. आणि माझी फेवरेट हे दोन्ही भाजी आहेत. ही बटाट्याची भाजी, बटाटे वड्याची भाजी मस्तपैकी दीपाली बनवता. आणि ही काळ्या वाटाण्याची गरम भाजक्या मसाल्यात, मालवणी भाजक्या मसाल्यात बनवलेली असतात. नवीन मसाला तो. नवीन मसालो हा. तर मी बघतोय, आम्ही म्हणलं गावासून गेल्यानंतर, पण आजच दीपालीने वापरल्या ना. ठार नाही माका वापरी सर नवीन. बघू नको कसं झालं तो. टेस्ट करून सांगा नवीन मसालो. एक नंबर. वास पण चांगला येतोय. सेम आपल्या अर्थाचा. बिल्डिंग मधले गोळा होतील वासान. बटाट्याची भाजी. भात होय तू का. हा वाढतय. मांजरा वाढी दाखवलंच काय नाही त्या लोकांका. जोक पण आज बोलवलंच नाही त्या आंब्यात पडलास. म्हणजे जेव्हा आंबे खाऊ घेवा भात वाढ माका. भात संपलं. आज सर्व माझ्या आवडीचा झाला. तुमचा बर्थडे वाटता. या खरा सांगते मनापासून. मोबाईल घ्यावा आणि युट्यूबर बना. बाकी काय नाही केलास तरी चालेल. आंबे तर हय असा तुमका भरभक्कम असे गिफ्ट येतील, असा खाऊ भेटात. आणि हय व्हिडिओचा आम्ही एंड करतो. आणि हय व्हिडिओचो एंड करूच्या आधी प्रवीण पाळेकर यांच्याने आमका आंबे पाठवल्याने त्यांच्या मनापासून आभार. खरंच लय आजचो दिवस आमचो स्पेशल गेलो. म्हणजे सण झालो आमचो. आणि तुमका जर हे आंबे तर खरंच एक नंबर होते. कारण 8 आंबे कापलो. एक पण लाशी आंबो नाही, खराब नाही. एकदम सर्व टेस्टी आंबे होते. मी मनापासून सांगते, याची गॅरंटी मी देऊ शकते. कारण माका जे आंबे पाठवले ते एक नंबर होते. जर तुमका आंबे हवे असे ओरिजिनल देवगड हापूस तर खाली त्यांचा नंबर येते प्रवीण पाळेकर. त्यांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण देते आणि आता स्क्रीनवरती पण येत. तर तुम्ही मागवा. खरंच भारी आंबे आहेत. आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्यावरती आणि आमच्या हापूस आंबे, देवगड हापूस आंब्यावरती असोच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. अरे बोला काहीतरी. येवा कोकण आपलाच असा, हापूस आंबे आपलेच असे. जावा कोकणात आणि हापूस आंबे खावा. बाय. जय महाराष्ट्र. आणि पाळेकर साहेब आम्ही तुमच्या बागेत येतो हो, धाड टाकू का. तेव्हा आंबे तयार ठेवा आमच्यासाठी 4 पेटी. बाय. जय महाराष्ट्र.